आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. कासारडेहून कोल्हापूरला सिलिका वाळू घेऊन जाणाऱ्या डंपरला करूळ घाटात अपघात झालाय. यात डंपर चालक सचिन चौगुले राहणार कोल्हापूर याचा मृत्यू झालाय. करूळ जीवरक्षक टीम आणि पोलिसांनी 4 तासांच्या प्रयत्नांनंतर मृतदेह बाहेर काढलाय. करूळ घाटात आज पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास चालकाचा ताबा सुटून डंपर दरीत कोसळला. कासारडे येथून सिलिका वाळू घेऊन डंपर चालक सचिन चौगुले डंपर घेऊन कोल्हापूरला निघाला होता. यावेळी विश्रांती ठिकाणापासून काही अंतराच्या वळणावरती चालकाचा गाडीवरील ताबा सुटला. डंपर 70 ते 80 फूट खोल दरीत कोसळला. या अपघातात चालक डंपर खाली सापडून ठार झाला. करूळ येथील सह्याद्री जीवरक्षक टीमनं दरीचा काही भाग खोदून तब्बल 4 तासानंतर मृतदेह बाहेर काढला. त्यांना पोलीस राहुल पवार, रमेश नारनवर, हरीश जायभाय यांनी सहकार्य केलं. अपघाताची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक फुलचंद मेंगडे, उपनिरीक्षक अमोल पाटील, पोलीस हवालदार नितीन खाडे, पोलीस नाईक राहुल पवार, रमेश नारनवर, पोलीस कॉन्स्टेबल अजित पडवळ, हरीश जायभाय आदी घटनास्थळी पोहोचले. डंपर दरीतून बाहेर काढण्यासाठी 2 क्रेन मागवण्यात आल्या होत्या. करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईनचं YouTube चॅनल.